Hello students, yesterday we have started the quadratic equation, how to solve the quadratic equation by the factorization method. ओके, तर आज आपण त्याच्या पुढचे काही क्वेश्चन जे आहेत ते क्वेश्चन्स आपण बघणार आहोत. ओके, तर तो काय आहे तो प्रकार पहा. मग कालच्या लेक्चरला तुम्हाला मी दिलेली होमवर्क तुम्ही केली असतील अशी मी अपेक्षा करतो आणि पुढे स्टार्ट करतोय पहा. ओके, तर आज पुढचा क्वेश्चन काल मला वाटतं मी 4 क्वेश्चनपर्यंत लिहिलेला आहे. आता पहा 5th क्वेश्चन तुम्हाला मी समजून सांगतो आहे. पहा, तर 2x² मायनस 2x प्लस हाफ इक्वल टू 0 अशा प्रकारे हे एक्झाम्पल तुम्हाला मी दिलेलं आहे. आता इथं थोडंसं तुम्हाला सिम्प्लिफिकेशन करून घ्यावं लागेल. पहा, अशा प्रकारचे एक्झाम्पल सिम्प्लिफाय केलंच पाहिजे. हा जो 2 आहे तो 2 नको आहे आपल्याला इथं डिनॉमिनेटरमध्ये. त्यामुळे काय करायचं, ह्या 2 नी इथं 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 मल्टिप्लाय करून घ्यायचं. म्हणजे मी म्हणणार त्याला काय बा, मल्टिप्लाय बाय 2 ऑन बोथ साइड असं मी म्हणणार. लक्षात म्हणावं लागेल. मग 2 नी तर मल्टिप्लाय केले, 2 इंटू 2 4x², 2 इंटू 2 मायनस 4x, आणि तर 2 नी मल्टिप्लाय केलं की 2 इंटू हाफ मीन्स 0 इंटू 2, म्हणजे 2 ला 2 कट झालं. पहा इथं म्हणजे 2 घालवून टाकण्यासाठी, कट करण्यासाठीच आपण हे करायचं असतं. Therefore 4x² मायनस 4x प्लस 1 इक्वल टू 0 ने कुणालाही मल्टिप्लाय केलं ते 0च होतं. 0 इंटू एनिथिंग 0. आता कालच्या मेथडनी जाऊ आपण. इथं यांची मल्टिप्लिकेशन 4x फर्स्ट इंटू थर्ड, 4x² इंटू 1 4x², आणि याची स्प्लिट करायची 4 येण्यासाठी 2 2 जार x जॉईन करायचा, बेदोन्ही 4 म्हणायचं, x जॉईन करायचं, आणि इथं आपल्या नियमाप्रमाणे जायचं. मायनस प्लस, सेकंड रूल पहा, मायनस प्लस मायनस मायनस, आणि ते मांडायचं इथं. म्हणजे कसं होईल पहा, 4x² मायनस 2x मायनस 2x प्लस 1 इक्वल टू 0. म्हणजे हे आहे तसंच, हे आहे तसंच, फक्त ही जी स्प्लिट आहे ती इथं मांडायची आणि मग याच्यातून कॉमन काढायचं. 2x ॲज अ कॉमन, इथं 2x कॉमन काढला की 2x मिळेल, बेदुने 4, 1x राहिला, आणि हा 2x सगळा बाहेर काढला म्हणजे काहीच राहत नाही, म्हणजे 1 राहतो. लक्षात घ्यायचं, काहीच राहत नाही म्हणजे तिथं 1 राहतो, हे विसरायचं नाही. आलं का लक्षात? आणि मग इथं मायनस कॉमन फक्त काढायचं, मायनस 1 कॉमन काढायचा, आणि हा आहे तसा ब्रॅकेट द्यायचा 2x मायनस 1, आणि मग therefore 2x minus 1 and 2x minus 1 equal to 0. हे बघा, हा 2x minus 1 चा एक ब्रॅकेट, आणि हा बाहेरच्या जे संख्या असतात ना त्यात त्यांचा एक दुसरा ब्रॅकेट. therefore 2x minus 1 equal to 0, 2x minus 1 equal to 0. सेम व्हॅल्यू येणार. 1 पुढे गेला, 1 इकडे गेला, RHS ला जर 1 ट्रान्सफर केला तर 1 झाला, आणि हा डिवाइड 2, हा RHS ला ट्रान्सफर केला की तोच येणार, x इक्वल टू 1/2. लक्षात आलं का? पहा, x इक्वल टू 1/2. therefore 1/2 इज द रूट ऑफ द इक्वेशन. फिनिश. फक्त इथं महत्वाचं काय बघा, ते 2 जे आहे ते 2 काय करायचं, 2 आहे ते 2 काय करायचं तुम्हाला, 2 काय करायचं तुम्ही, तर इथं ऍडजस्ट करायचं, म्हणजे 2 ने मल्टिप्लाय करून घ्यायचं, असा त्याचा अर्थ होतो. ओके, आता आपण नेक्स्ट एक्झाम्पल पाहू. 6th एक्झाम्पल काय पहा. 6th एक्झाम्पल आहे 6x मायनस 2/x इक्वल टू 1. आता मगाशी तर 2 नको होता डिनॉमिनेटरला, आता आपल्याला कोण नको आहे, x नको आहे, पण x नी मल्टिप्लाय करायचं. मल्टिप्लाय, लक्षात घ्या, मल्टिप्लाय बाय x ऑन बोथ साइड. ओके, इथं मल्टिप्लाय करतो, 6x इंटू x 6x²,
एक्सनी तर मल्टिप्लाय केलं की ते कॅन्सल होणार आहे आणि इथं एक्सने मल्टिप्लाय केलं की 1 इंटू एक्स, एक्स एक्स कॅन्सल होतो. देअरफॉर 6x² मायनस 2 इक्वल टू एक्स. लक्षात घ्या. आणि हा एक्स इकडे ट्रान्सफर करतो, एक्स काय करतो ट्रान्सफर करतो, म्हणजे काय होईल पहा 6x² मायनस एक्स मायनस 2 इक्वल टू 0. फक्त मी एक्सला ट्रान्सफर केलोय, बाकी कोणाला ट्रान्सफर केलं नाही. लेफ्ट इक्वल साईनच्या इकडं तिकडं ट्रान्सफर करताना लक्षात ठेवायचं एकालाच फक्त ट्रान्सफर केलं एक्सलाच, तेव्हा चिन्ह बदलायचं त्याचंच फक्त. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे 6 इंटू मायनस 2 मायनस 12x². ओके. आणि याची स्प्लिट करायची किती येण्यासाठी 1 येण्यासाठी. 4 3 जार और 3 4 जार कसं आहे 3 4 जार 12 3 चौक 12. आणि आता बघायचं आपला नियम पहा, प्लस प्लस आहे का नाही, प्लस प्लस आहे का नाही, मायनस प्लस आहे का नाही. मग मिडल असं जर असेल तर मिडलचं साईन बिगरला द्यायचं, त्याच्या अपोजिट स्मॉलरला द्यायचं, म्हणजे मधल्याचं चिन्ह मोठ्याला द्यायचं, त्याच्या उलटे लहानाला द्यायचं. आणि इथं मांडायचं, हे इथं फक्त मांडायच्या दोन्ही गोष्टी हे आहे तसं. देअरफॉर 6x² प्लस 3x मायनस 2x मायनस 2 इक्वल 0. म्हणजे हे आहे तसंच हे आहे तसंच, फक्त याच्या ठिकाणी हे मांडलं, बाकी काहीही केलं नाही. हे आपण बाजूला मांडून घ्यायचंच आहे, आपल्याला करायलाच लागणार, त्याला पर्याय नाही. ओके. आता आपण इथं याच्यातून कॉमन काढू, 3x कॉमन काढू, याच्यातून 2 कॉमन काढू, मायनस 2 मीन्स 3x ॲज अ कॉमन. 3x ने कॉमन काढले की 2 राहतो, 3 2 जा 3 दोन्ही 6 पाढा म्हणायचं, जे कॉमन काढला त्या पाढा म्हणायचा, 3 दोन्ही 6 म्हणजे टेबल म्हणायचा. 2x प्लस 3x कॉमन काढला 1, काहीच मायनस 2 दिसतोय पा, ठीक आहे मायनस इथं आपण 3 4 जार ना 4 जार म्हणजे 2 2 कॉमन दिसतोय, मायनस 2 मीन्स 2x प्लस 1 आहे तसंच येणार. लक्षात घ्या, दोनच्या पाड्यात दोघं जर आहेत म्हणजे 2 2 कॉमन काढला, आता झालं पा 2x प्लस 1 इन वन ब्रॅकेट, अनदर ब्रॅकेट 3x मायनस 2 इक्वल टू 0. मग 2x प्लस 1 इक्वल 0 और 3x मायनस 2 इक्वल टू 0. मग 1 ट्रान्सफर करू तिकडे, 2 डिवाइड करू. देअरफॉर x इक्वल टू प्लस 1 चा झाला मायनस 1 डिवाइड 2 आणि x इक्वल टू 2 तिकडे गेला 2/3. ओके. आणि मग मी म्हणणार देअरफॉर मायनस हाफ अँड 2/3 आर रूट्स ऑफ द इक्वेशन. समजते का पहा. इक्वेशन असं शॉर्ट फॉर्म मध्ये EQ डोक्यावर n लिहिलं तरी चालतं. ओके. हा 2 क्वेश्चन 2 एक्झाम्पल्स तुम्हाला मी सॉल्व्ह करून दाखवतो. आता थर्ड एक एक्झाम्पल तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवतो, म्हणजे तो आपला 2.2 जो एक्झरसाइज आहे तो काय होतो तर समजा. तसा 2.2 मध्ये हा जो आता हा अजून आहे त्याच्यात एक्झाम्पल्स, तर तो जो आहे काय त्याबद्दल ते एक्झाम्पल्स घेऊ. 7th एक्झाम्पल ऍक्टिव्हिटी टाईप आहे, ती मागं ठेवूया. तर हे पहा 8th एक्झाम्पल, हे पहा 7th बरं क्रमाने जाऊया. 7th एक्झाम्पल पहा, इथं घेतो मी, इथं जागा आहे आपल्याकडे. 7th एक्झाम्पल काय आहे पहा. √2x², थोडंसं वेगळ्या टाईपचं एक्झाम्पल आहे, लक्षात घ्या. 7x प्लस 5√2 इक्वल टू 0. आता हे थोडंसं वेगळ्या टाईपचं अति महत्वाचं एक्झाम्पल, काय थोडंसं वेगळ्या टाईपचं आणि अतिशय महत्वाचं एक्झाम्पल. लक्षात घ्या, याने याला मल्टिप्लाय करायचं आहे. बघा, याने याला मल्टिप्लाय करायचं काय होतं माहिती का, मी करून दाखवतो. √2x² इंटू 5√2 असं मला करायचं आहे, लक्षात घ्या इथं. ओके. या भागामध्ये तर मी काय करणार सांगतो मला. तर ह्या दोघांचा गुणाकार √2 आणि √2चा 2च होतो, लक्षात घ्या. √2 इंटू √2 2च होतो, आणि हा 5 10x² असं होणार आहे. आणि त्याची स्प्लिट तुम्हाला किती करायचे 7 येण्यासाठी, म्हणजे 5 2 जार
म्हणजे हीच स्प्लिट होते. ही जी स्प्लिट आहे दिले की नाही हेच स्प्लिट होते. कशी पहा तर 5 आणि 2 जार म्हणजे √2 इंटू √2. 5 2 जार आपल्या ॲक्च्युअल काय करणार आहे आपण 5 2 जार 10 म्हणणार आहे. काय म्हणणार आहे 5 2 जार 10 म्हणजे इथं ह्याला x म्हणणार इथं x म्हणणार. बघा बरं म्हणजे पहिल्यांदा आपल्याला मल्टिप्लाय करून घ्यायचं पहिल्यांदा. लक्षात आलं का पहा म्हणजे √2 आणि कशाचा बघा √2 आणि √2x² आणि 5 √2 त्यांची मल्टिप्लिकेशन आले 10x². म्हणजे √2 झाला ना आणि मग त्याची स्पीड झाली 5 2 जार 5 2 10. मग दोघांनाही प्लस प्लस साईन जर दिलं तर 7 होते. आता आपण सॉल्व्ह करूया. मग इथं लिहितो √2x² प्लस 2x पहिला घेतो 5x नंतर घेतो 5 √2 = 0. आता गंमत सांगतो तुम्हाला हा 2 म्हणजे कसा आलाय √2 आणि √2चा गुणाकार करून आलाय म्हणून मी ह्या 2च्या ठिकाणी कसं मांडतोय पहा म्हणजे मला कॉमन काढणे सोपं जातं. हे पहा हा 2 म्हणजे कसं √2 इंटू √2x आणि इथं 5x प्लस 5 √2 ॲज इट इज. समजते का पहा हे महत्वाचं लक्षात ठेवा. इथं आपण 2 कसा आणलाय √2 इंटू √2 म्हणजेच 2 आहे. √2 इंटू √2 म्हणजेच काय आहे 2 आहे. लक्षात आलं का. आणि म्हणून आता मी तुम्हाला काय करणार आहे तर ती मांडणी लक्षात ठेवा. हे पहा आणि मग हे असं जर झालं असेल तर मग ह्याच्यातून कॉमन निघतोय काय निघतोय √2x कॉमन निघाला x प्लस √2 राहिला फक्त बघा √2x कॉमन निघाला √2 राहिला. इथं 5 कॉमन काढतो तुम्हाला तोच ब्रॅकेट मिळेल √2x प्लस √2 = 0. Therefore x plus √2 is one bracket, √2x plus 5 another bracket. हे एक ब्रॅकेट राहिलेलं बाहेरचं आहे दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये. Therefore x plus √2 = 0, √2x plus 5 = 0. Therefore the 2 ट्रान्सफर करू x = -√2 and x = -5/√2. लक्षात घ्या प्लस 5 पुढे गेला मायनस झाला हा डिवाइड झाला. Therefore -√2 and -5/√2 are roots of equation. समजलं का पहा. हे जर समजलं असेल तर तुम्हाला मी काही होमवर्क देतो आजच्या एक क्वेश्चनसाठी लेक्चरसाठी ती तुम्ही करायची. कालची तुम्ही सॉल्व्ह करून पाठवल्यात बरोबर आहेत काही पाठवलेत काही अजून पाठवायचे आहेत. तर क्वेश्चन x² प्लस 10x प्लस 10 = 0. इथं मायनस आणि मायनस 10 1 जार 10 करायचं 10 1 की 10 फोड केली की वजा 10 अधिक 1 मधल्या चिन्ह मोठ्याला. ओके x² प्लस 7x प्लस 12 = 0. 4 3 जार करायची आन्सर मिळते x² प्लस 2x² प्लस 16 = 0. 16 2 32 आणि 8 × 32 12x. ओके आणि 3x² प्लस 8 = 0 3 8 24 10x 6 × 24 आणि अजून एक असे घेऊया म्हणजे 2x² प्लस 20 = 0. आता म्हणजे 9x म्हणजे किती येणार हे 20 2 40 आणि 10 × 40 14x. एवढे एक्झाम्पल्स तुम्ही काय करा हे 1 2 3 4 and 5 होमवर्क करून कालची आणि आजची दोन्हीही क्विक मला पाठवा. आणखीन एक एक्झाम्पल अशा प्रकारचं रूटचं आहे हे समजून घ्या. तुम्हाला राहिलेलं उद्याच्या लेक्चरला मी समजून सांगेन.